हा निर्णय गेले 2 महिने ज्याचे मी अगदी पराकाष्ठाने प्रयत्न करत होतो, कारण याचं पूर्ण डॉक्युमेंटेशन आपल्या महाराष्ट्रातील प्राथमिक आरोग्य केंद्रापासून उपकेंद्रापासून ते जिल्हा रुग्णालयापर्यंत जवळपास 2,500 आपले जे हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये जे जे पेशंट आय पी डीमध्ये असतात किंवा ओ पी डीमध्ये येतात त्या ठिकाणी त्यांना ज्या ठिकाणी 100% ऑक्युपन्सी किंवा ओ पी डीलासुद्धा जवळपास 100% रश असते, मग अशा पेशंटला जवळपास केस पेपर काढणं किंवा हॉस्पिटलची फॉर्मॅलिटी करणं, 20 रुपयाचं चलन भरणं, 30 रुपयाची पावती करणं, 10 रुपये भरणे, ह्याच्यासाठी अमाऊंट अगदी किरकोळ आहे, पण ह्याच्यासाठी 2-2, 3-3 तास लाईनमध्ये उभं राहणं आणि त्या ठिकाणी आय पी डीसाठी रांगेत उभं राहायचं, 3 तास घालवायचे आणि मग कुठंतरी त्याचं त्या हॉस्पिटलमध्ये एंट्री होऊन 2 ते 3 दिवस तो पेशंट ॲडमिट व्हायचा, आणि ह्या सगळ्याचा जर एकंदरीत अंदाज घेतला तर जवळपास 71 कोटी रुपये पर इयर हे शासनाच्या तिजोरीत जमा होत होते। पण तुम्ही बघितलं असेल की 20 रुपये भरले नाहीत म्हणून आज पेशंटचा डिस्चार्ज झाला नाही, त्याला थांबावं लागलं, कारण लाईन 3 तास होती, 4 तास होती, आणि मग अशा पद्धतीचं हे शहरी भागात ठीक आहे, पण ग्रामीण भागामध्ये माझा शेतकरी बांधव असेल, मोलमजुरी करून रोजगार करून स्वतःची उपजीविका भागवणारा माझा कामगार असेल, ह्याच्यासाठी हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे। आणि ग्रामीण भागातल्या भागातील पी एस सीपासून जिल्हा रुग्णालयापर्यंत अशा पद्धतीचा माझा शेतकरी बंधू किंवा कामगार वर्ग त्या ठिकाणी शासकीय रुग्णालयामध्ये येतो, आणि आज गेली महिनाभर मी ह्याच्यावरती काम करत होतो आणि आज कॅबिनेटनं अशा पद्धतीचा महत्त्वपूर्ण निर्णय मी जो त्यांच्यापुढं विनंती केली त्याला आज मान्यता मिळालेली आहे की सर्व उपचार औषधोपचार असेल किंवा ॲडमिट करणाऱ्या पेशंटचा कॉटचे चार्जेस असतील किंवा केस पेपरचे चार्जेस असतील हे सर्व आजच्या निर्णयानं महाराष्ट्रातील माझ्या सर्व जनतेला शासकीय रुग्णालयामध्ये पी एस सी पासून जिल्हा रुग्णालयापर्यंत सर्व उपचार मोफत मिळणार आहेत। सर सार्वजनिक शस्त्रक्रिया टेस्टिंग सर्व चालेल याच्यामध्ये, फक्त औषध उपचार किंवा फर्स्ट एड असं नाही आहे, केस पेपरच्या पासून ते सर्व उपचारापर्यंत, मग शस्त्रक्रिया असतील किंवा कुठली ट्रीटमेंट असेल चांगली, तिथपर्यंतचे सर्व उपचार, सर्व म्हणजे सर्व फ्री ऑफ कॉस्ट, त्या ठिकाणी जे जे शासनाच्या निर्धारित केलेली जी काय किंमत आहे त्याची कॉस्ट सर्व्हिस देण्याची ती पूर्ण मोफत केली जाणार आहे। हा निर्णय आरोग्य विभागाने घेतलेला आहे, जे हॉस्पिटल युडीच्या अंडरखाली येतात अर्बन डेव्हलपमेंटच्या, महानगरपालिका, मेगा सिटी किंवा मेट्रो सिटी, ह्याबाबतला हा निर्णय नाही आहे, हा आरोग्य विभागातर्फे चालवल्या जाणाऱ्या हॉस्पिटलसाठीचा निर्णय आहे। खरं तर सर सार्वजनिक आरोग्य विभाग रेशन कार्ड वगैरे असतं, ऑरेंज कार्ड वगैरे असं काही टर्म्स अँड कंडिशन्स असतात ते बघा, रेशन कार्ड किंवा अशा पद्धतीचा कुठलाही ह्या ठिकाणी हेतू नाही आहे। तुम्ही बघितलं असेल महात्मा फुले जनआरोग्य योजनेमध्ये सुद्धा पूर्वी पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड अशा पद्धतीचा आधार घेऊन त्यांना ती योजना लागू करण्यात येत होती। माननीय मुख्यमंत्र्यांनी मागच्या महिन्यामध्ये तीही घोषणा करून अशा पद्धतीचं कुठलंही एक त्याच्यावरती ज्याला कॅपिंग म्हणू कुठलंही ठेवलेलं नाही, ही योजनासुद्धा 12.5 कोटी जनतेसाठी लागू केलेली आहे। त्याच पद्धतीनं कुठल्याही रेशन कार्ड किंवा कुठलंही, फक्त आधार कार्ड असेल, त्याचं आभा कार्ड असेल किंवा महात्मा फुले योजनेचं कार्ड असेल त्याच्यावरती, ह्या ठिकाणी महात्मा फुले योजनेचं कार्डसुद्धा वापरायची गरज नाही किंवा आभा कार्डही वापरायची गरज नाही, कारण माझ्या शासकीय रुग्णालयामध्ये हे सर्व उपचार इथून पुढं, म्हणजे जवळपास अमृत महोत्सवी वर्ष आहे म्हणून येत्या 15 ऑगस्ट पासून ही योजना मोफतची योजना कार्यान्वित होईल। सर आता सर किती रुग्ण फक्त त्याचं आयडेंटिटी आधार कार्ड असल्यानंतर त्या बीपीएल कार्ड वगैरे ह्या ठिकाणी कुठं त्याची गरजच लागणार नाही। 12.5 कोटी जनतेसाठी जे शासकीय रुग्णालयात प्राथमिक आरोग्य केंद्रापासून जिल्हा रुग्णालयापर्यंत उपचार घेऊ इच्छितात त्यांना हे सर्व उपचार मोफत आहेत। सर खरं तर ह्या संपूर्ण सार्वजनिक आरोग्य उपक्रम अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील किती लोक जे आहेत त्याचा फायदा घेतील तुम्हाला असं वाटतं, आणि सरकारवरती काय अतिरिक्त बोजा वगैरे पडणार का, त्याची तरतूद सरकारने कुठे केली आहे का? नाही, जवळपास बघा 12.5-13 हजार कोटीचं बजेटरी प्लॅनिंग माझ्या आरोग्य विभागाचं असतं,
आणि ह्याचा आम्ही मागच्या 3 वर्षाचा एकंदरीत अंदाज घेतला. जवळपास याच्यामध्ये 100 ते 150 कोटीचा अतिरिक्त भार सरकारी तिजोरीवरती पडणार आहे. वार्षिक पडणार आहे आणि तो कॅबिनेटनं त्याला मंजुरी दिलेली आहे. आणि आज हा निर्णय घेताना मला आनंद होतोय की हा ऐतिहासिक निर्णय आज मी या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये घेण्यास सक्षम ठरलो आणि माझ्या कॅबिनेटनं, माझ्या मुख्यमंत्र्यांनी आणि माझ्या उपमुख्यमंत्र्यांनी त्याला चांगल्या पद्धतीनं प्रोत्साहन दिलं, त्याच्यामुळेच मी हा निर्णय आज घेऊ शकलो. सर मुंबई मुंबई पुणे सर याच्यामध्ये अगदी प्राथमिक आरोग्य केंद्रापासून जिल्हा रुग्णालयापासून जवळपास 2 ते 2500 रुग्णालय याच्यामध्ये समाविष्ट आहे. सर मुंबई पुणे नाही अशा पद्धतीचं आमच्यापर्यंत अजून काही माहिती आलेली नाही, पण तशा पद्धतीचं जर काही घडत असेल, या योजनेचा फायदा किंवा लाभ सर्वसामान्यांना मिळत नसेल, तर त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल किंवा याची चौकशी समिती नेमून त्याच्यावरती निर्णय घेतला जाईल. ठीक आहे. मुंबई पुणे सर एक शेवटचा प्रश्न आहे. मुंबई असेल पुणे असेल अशा महत्वाच्या ज्या महापालिका आहेत तिथे लोकसंख्या सगळ्यात जास्त आहे, परंतु तिथच्या महापालिकेचे जे हॉस्पिटल्स आहेत ते राज्य शासनाच्या अंतर्गत येत नाही, मग त्यांच्यासाठी काही वेगळा नियम वगैरे काही सरकार येत्या दिवसात काही काढणार आहे का? आता त्याची जो काही निर्णय आहे तो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील. हा जो आजचा निर्णय घेतला हा सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रापासून जिल्हा रुग्णालयापर्यंत हे जे आहे टोटल क्वांटिटी याचे जवळपास 2500 हॉस्पिटल महाराष्ट्रामध्ये आहेत, याच्या बाबतीत घेतलेला आज माझ्या खात्याचा हा निर्णय. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.